कोणी जाल्यार फार मारतलो अरे कवती रे न्हू गुड मॉर्निंग भुरग्यांनो. डान्स बोडले हे सोयताराचे पिले सोडत हांव एक सरपंच आणि म्हजी बायल एक पंच. सरपंच और पंच को थोड़ा जल्दी बुलाओ. मुझे और एक मीटिंग अटेंड करनी है और फिर दिल्ली की रिटर्न फ्लाइट पकड़नी तुझ्या ते कॉम्पिटिशन आहे बरे टीव्हीचे चोयलो रे. होय सकाळी आज हा कॉम्पिटिशन स्टार्ट जाल्ले. 21st बर्थडे हाऊस होना जिराफ कित्याक ओके बेटी कोण आलो. अरे सांगचे म्हटल्यार ही गाडी सीसीटीव्ही कॅमेराचेर डिटेक्ट जाय. होल्ड ऑन फातिमा.